कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. असं हल्लं पाहिजे लेखिकाला. माझ्या विचारांची राख रांगोळी करतात. समजा हातात येऊ दे मग असं हानी ना एकेकाला. कशी थंड होऊ ग? त्या मास्तरजीनं चांगलं जम बसवलाय की घरात. मला घराबाहेर काढून स्वतः ऐश्वर्यामध्ये राहती. आणि ती भुवनेश्वरी तर अगं ए चंचे मावशी आहे ती तुझी. अशी नावानं कशी काय हाक मारतीस गा? मावशी म्हण. अगं मम्मी माय मरो आणि मावशी जगो म्हणतात ना. व पर या मावशीनं आपल्यालाच मरायला सोडलंय. आणि तू एवढं समज सांगितल्यावर तर टायकत चणकलंय माझ. आता बघ म्या काय करते. बघ की चंचे, अगं तुझं ऐकल्यावर हे हाल आहेत. हे समज माझ्या समोर घडतंय. तू माझा विचार केलास का? अगं कुणी कुत्र बी विचारणं झालंय मला. मम्मी तुला कदाच जरा बी स्वाभिमान उरला नाही. अगं चंचे असं कसं म्हणतेस ग तू? अगं इथं एवढा समजा राडा सुरू आहे. गरमागरमी आहे आणि तू निवांत आईस्क्रीम खाती. अगं चंचे अगं जरा थंड घे की. आणि तुला माहित आहे का नाही ताई काय म्हणती? का गरमागरमीच्या वेळेला शांत डोसक्याने विचार करायचा असतो माहित का नाही? तू कर, मला नाही जमणार. मग तू काय करणार? याच्याने काय होणार आहे? ते आईस्क्रीम वाया जाई. मम्मी मला ना कधी कधी डाऊटच वाटतो का तू खरंच माझी मम्मी हाय का नाही. अगं चंचे अगं असं काय म्हणतेस ग? अगं म्या तुझी मम्मी हाय. आता कोणाची शपथ घेऊन सांगू बोल. मम्मी आता तू नको शपथ घेऊस. म्या शपथ घेऊन सांगते त्या भुवनेश्वरीला मास्तरनीला घराबाहेर काढल्या बिगर म्या स्वस्त बसणार नाही. अगं वही ग चंचे, ती मास्तरी तिची पकड घट्ट करून बसली अगं घरात. मला तर भ्याच वाटायलंय. मलाच एक दिवस ती घराच्या बाहेर काढल. मम्मी माझं स्वप्न आहे त्या मास्तरनीला घराबाहेर काढायचं. मग समजा सौताच्या नावावर करून मावशीला बी लात मारायची. तिच्या गादीवर घट्ट पाय रोवून बसायचं. आणि माझं हे स्वप्न पूर्ण करायला या काय बी करू शकते. ते बी येत्या 8 दिवस. अधिपती तुम्ही आमचे आहे म्हणताना तर आम्ही सगळं तुमच्या नावावर केलंय. आम्हाला आता फक्त तुमच्या मायेवर जगायचं आहे. हे सगळं घ्या अधिपती आणि आम्हाला मोकळं करा. हा अधिपती बोला. हा काय कसं आहे? मी ठीक आहे. असं अचानक काय हा प्रश्न? हा नाही काय शाळेत सगळं ठीक आहे ना? हो ठीक आहे. हा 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 जेवला काय? हो जेवले. तुम्ही काय जेवलं? अहो अधिपती आपण एकाच घरात राहतो ना. मग घरी जी भाजी केली आहे तीच मी डब्यात घेऊन आली आहे. हो की नाही? हा बरोबर बरोबर ते बरोबर आहे. एकाच घरात सेमच भाजी असणार. अधिपती काय झालंय नेमकं? काय बोलायचं काय मला सुधरण झालंय हो मास्तरींबाई. सांगा बरं मला काय झालंय? आई साहेबांनी परक केलं आज एकदम. म्हणजे? मला बोलून घेतलं आत्ता बाहेर. मला म्हणले आता तुम्ही सगळी सूत्र सांभाळा आणि आमच्यावरचा भार हलका करा.
ते असं करायची काय गरज होती? अधिपती हे बघा, तुमचे आईसाहेब तुम्हाला जीव मानतात की नाही, मग कोणी आपल्याच जीवाला सोडून जात का? नाही. मग आणि हे बघा, तुम्हाला सांगते एक थिअरी आहे, मॅनिफेस्ट करणं असं म्हणतात त्याला. तुम्ही जर सकारात्मक विचार केला तर सकारात्मक गोष्टी घडणार, पॉझिटिव्ह गोष्टी घडणार. तुम्ही जर नकारात्मक विचार केलात तर निगेटिव्ह गोष्टी घडणार. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनातले निगेटिव्ह विचार काढून टाका, पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे तसंच होईल. मला कळतंय मी काय म्हणते. त्या नाही जाणार तुम्हाला सोडून. आणि बघा ना, आता तर त्या माझ्याशी चांगलं वागतायत. तुम्ही तुमच्या मनातून हे सगळे विचार काढून टाका. हा, थिंक पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह. कितीही चलाखीनं खेळलीस तरी हा डाव मी तुला सहज जिंकू देणार नाही. अक्षराला घराबाहेर काढू देणार नाही. तुम्ही तर कवाच हरलात मोठे मालक. आणि हरलेल्या माणसानी जिंकायच्या गोष्टी करू नये. मी तेव्हा हरलो कारण मी सरळ खेळत होतो. तुझ्या तिरक्या चाली माझ्या लक्षात नाही आले, पण आता नाही, आता मी तुझ्याच चालीनं खेळणार. आम्ही फक्त तिरक्या नाही, चारी बाजूनी खेळतो. एक योद्धा मेला म्हणून कोणी युद्ध हरत नाही, ते सुरू राहत. चेक. याला म्हणतात चेक मेट. यो खेळ आधी शिका आणि मग आमच्या बरोबर खेळ. Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.